ज्यादा ठंडा नहीं है यार। हिमाचल नावच केवढं सुंदर आहे ना, आणि नेहमी ही जागा मला काहीतरी नवीनच देऊन जाते। आय टच स्नो। यावेळीचा माझा दौरा झाला तीर्थन व्हॅलीला, विच इज अ पार्ट ऑफ द ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क। सगळ्यात आधी मी मुंबई टू दिल्ली डायरेक्ट फ्लाईट घेतली। तुम्ही दिल्लीला ट्रेनने गेला तर तुम्ही फक्त 600 रुपयात पोहोचाल। तर आता आम्ही पोहोचलो आहोत तीर्थन व्हॅली मध्ये, आणि माझ्या मागे जे तुम्ही बघताय दॅट इज द तीर्थन रिव्हर। मी आता जसं पाण्यात हात घालण्याची अशी काय म्हणतात वेडेपणा केला, अँड द वॉटर इज सो कोल्ड। आता मी आले आहे जिभी वॉटरफॉलकडे। इट इज अ व्हेरी स्मॉल वॉटरफॉल, आणि मला ही टोपी गिफ्ट केली आहे, हिमाचली टोपी गो फॉर एक्सप्लोरने। तर मी सध्या गो फॉर एक्सप्लोर कम्युनिटीबरोबर इथे आले आहे। आय विल एक्सप्लेन द होल जर्नी टू यू इन अ व्हाइल। तीर्थन हे एक्झॅक्टली कुल्लूमध्ये येतं। तिथे पोहोचायला तुम्हाला दिल्लीवरून जिभी पर्यंत वॉल्वो करावी लागेल। सलमान अच्छा देख के मैं पागल हो गया हूँ। सलमान डाई हार्ट फैन। माय गॉड। उसके बाद गो फॉर एक्सप्लोर चे दिल्ली टू दिल्ली पॅकेज अलॉंग विथ फूड अँड स्टे मला 6,000 पडलं। पण जर तुम्हाला सोलोच जायचं असेल तर बाकीचे प्राइजेस ही मी इन्क्लूड केले आहेत। सच अ क्यूट कॅफे। ओड छोटस कॅफे आहे बट इट इज सो प्रिटी। तर आता आम्ही फॉरेस्ट हाईक वरती जात आहोत। आता असं फुल फॉरेस्टच्या मधून जाणार आहोत आणि खूप जास्त थंडी आहे। क्या चालू है? ये मुझे भी आना था। और नीचे जो है वो है नदी। यू मस्ट बी हियरिंग द साउंड ऑफ वाटर। ओ माय गॉड। एंड यहाँ से ये कुछ इस तरीके का वॉक करते हुए वी ऑल आर गोइंग स्लोली स्लोली। आता मी माझी रूम टूर देणार आहे, आणि मी आता आहे नो सोसायटी या कॅफेमध्ये। अशी कोण वुडन रूम अशी आहे, अँड दिस इज माय साईड ऑफ द बेड। मी इथे झोपते आणि इथून डायरेक्ट व्ह्यू आहे। I'm running away from this pain. I'm trying to find a new way where the sun's shining down on my face. I'm running away. You're in a close call, man. Oh my god. Dude, close call. भैया आपके गाल ऐसे लाल लाल कैसे हैं? और आपकी जो बेटियां हैं पत्नियां इतनी सुंदर रहती है। आप लोग तो ऐसे नेचुरली सुंदर हो, हमें क्या क्या करना पड़ता है। लिपस्टिक लगाओ, ब्लश लगाओ, लाली लगाओ। तर आता मी ट्रैक शुरू केला। जस्ट 2 मिनिटं चाललो आहेत आणि आय एम ऑलरेडी एक्झॉस्टेड। सो राईट नाऊ वी आर गोइंग टू जलोरी पास। पास म्हणजे जे 2 माउंटेन रेंजेसला कनेक्ट करतात। जीबी टू जलोरी पास टेम्पो ट्रॅव्हलर किंवा पब्लिक बसनेही जाऊ शकता। हा प्रवास अप्रॉक्सिमेटली 30 मिनिटाचा असेल। तर आम्ही ट्रॅक करत करत रडत रडत इथपर्यंत पोहोचलो आहोत। ट्रॅक इज नॉट व्हेरी डिफिकल्ट बट इट इज असेंडिंग। असं वरती वरती चढत राहायला लागतं। डोंट टेल मी नो व्हॉट नो बॅटरी लाया। ये भाई साहब यहाँ पे है विष्णु जो उनका DSLR लेके आया लेकिन बैटरी लाने भूल गए। एंड ही हैड प्रॉमिस्ड मी ही वाज गोइंग टू क्लिक वेरी गुड पिक्चर्स ऑफ माइन ऑन हिज DSLR। होगी भड़ास निकाल के? होगी क्या? मैं शूट करूँ क्या? सर बैटरी चार्ज पे डाला था मैं लाना। So now we have it's not stopping. अच्छा ठीक। So now we have reached a very beautiful point और अभी rest की बहुत ज़्यादा ज़रूरत है। कहाँ जा रहे हो तुम? अरे भाई भाई। Oh my God. इधर एक 360 degree view आ है। वे गए क्या levels वर्ती 360 degree views आ है। तो वेर ये जवानी है दीवानी वो short. I just
माउंटेन रेंज है, एक इज धौलधार एंड द अदर इज वीर पांजल. यू ऑल्सो गेट टू सी अ बिट ऑफ द गंगोत्री एंड यमुनोत्री पीक. तिकडे थोड्या दिवसापूर्वीच स्नो पडला होता आणि आता इथे स्नो नाही आहे, बट वी हॅव दिस. आणि माझ्या हातात आता स्नो फॉल आहे. आय टच स्नो. Life is good. हिमाचल मध्ये कुठल्याही दिशेला बघा, सगळीकडे फक्त सुंदरताच दिसेल. तिथली झाड, तिथले डोंगर, तिथलं आभाळ, इतकंच नव्हे तर तिथल्या लोकांचे गुलाबी गुलाबी गाल. आता परत मी हिमाचलचा दौरा कधी करते असं होतंय मला. हा तर फर्स्ट एपिसोड होता. सेकंड एपिसोड नेक्स्ट सॅटर्डेला येणार आहे, ज्याच्यामध्ये जिभी टू गुशैनी आणि मग पराशर लेक मी कसं ट्रॅव्हल केलं हे तुम्हाला मी सांगणार आहे. सो प्लीज पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर यू नो द ड्रिल, लाईक शेअर कमेंट सबस्क्राइब. And as I always say, keep traveling, keep experiencing, and keep living. I'm Madhuri Desai, signing off. See ya.